कल्याणच्या शिरढोणमधील 15 इमारतींची वीज कापण्यात आली आहे। म्हाडानं बिल न भरल्यामुळे महावितरणनं दणका दिलेला आहे। कॉमन लाईट आणि पाण्याचे पंप लिफ्ट बंद त्यामुळे झालेले आहेत। म्हाडाच्या बेपरवाईमुळे रहिवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय। तर म्हाडानं शिरढोणमधील 15 इमारतींचं मार्च महिन्याचं वीज बिल भरलेलं नाही आणि त्यामुळे महावितरणनं मार्च एंडची वसुली करताना वीज पुरवठा गुरुवारी खंडित केला। वीज पुरवठा खंडित केल्यामुळे 15 इमारतींच्या लिफ्ट सकाळपासूनच बंद होत्या। शिवाय पाण्याचे पंप आणि कॉमन लाईट्स सुद्धा बंद होत्या। रहिवाशांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागला। वीज पुरवठा पूर्ववत करण्यात यावा म्हणून रहिवाशांनी महावितरणसह म्हाडाला विनंती केली, तरीही कोणी दाद देत नाहीये आणि त्यामुळे रहिवाशांनी संताप व्यक्त केलेला आहे। म्हाडाच्या देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च हा वेळच्या वेळी रहिवाशांकडून घेतला जातो, विजेचं बिल मात्र भरलं जात नाही, याचा फटका रहिवाशांना बसलाय।